कसं वाटेल तुम्हाला जर मी हे सांगितलं, की जी स्किल तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला एक स्टार बनवते, तीच शार्प प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची स्किल आहे, तुमच्या लाईफमधल्या सुखाच्या आड येते तर. आणि ही काही थिअरी नाहीये, हा एक पॅराडॉक्स आहे, हा एक विरोधाभास आहे. ज्याला मी हाय अचिव्हर्स कर्स असं म्हणते. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये सक्सेसफुल आहात, टार्गेट्स अचीव्ह करताय आणि ऑन पेपर जे पण तुम्हाला माइलस्टोन्स अचीव्ह करायचे ते तुम्ही सगळे अचीव्ह केलेले आहेत. तरी पण तुमच्या लाईफमध्ये एक एम्प्टीनेस, एक रिकामेपण आहे आणि कितीही तुम्ही अचीव्ह केलं तरी पण तुम्ही स्टक आहात लाईफमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेमकं सांगणार आहे, की तुमची सगळ्यात मोठी जी ताकद आहे, तीच तुमची सगळ्यात मोठी वीकनेस आहे. आणि ह्यातून तुम्ही फक्त लॉजिकली विचार करून बाहेर नाही पडू शकत. आणि एक अशी सिंपल सिस्टम बद्दल पण तुम्हाला मी आज सांगणार आहे, जी तुम्ही यूज करून पुन्हा तुम्ही ड्रायव्हिंग सीटवरती बसू शकता. नेमकं हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, की एक्झॅक्टली काय चाललंय. तर असं इमॅजिन करा, की तुमचं जे मन आहे, ते एक हाय परफॉर्मन्स इंजिन सारखं आहे. जसं की एक फेरारी आहे, ज्याला एकदम फाईन ट्यून्ड V12 इंजिन लावलेलं आहे. आता हे इंजिन म्हणजे तुमचं अॅनालिटिकल ब्रेन आहे. हे तुम्हाला पॅटर्न्स दाखवतोय, दुसऱ्यांना जे कधीच दिसत नाही. कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम्स, जे डिफिकल्ट प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला सोडवायला मदत करतोय आणि एकदम फास्ट आणि एकदम परफेक्ट करायला मदत करतो. तर कामाच्या ठिकाणी जिथे रूल्स एकदम क्लिअर असतात, डेटा असतो, जिथे टार्गेट्स असतात, गोल्स असतात, तिथे इंजिन तुमची सुपर पॉवर आहे. तुम्ही मोठ्यातला मोठा प्रोजेक्ट इझिली हँडल करू शकता, मॅनेज करू शकता किंवा बिझनेस प्लॅन मधली एखादी जी चूक आहे ती आरामात ओळखू शकता. तुम्ही तिथे एकदम कम्फर्टेबल असता. कारण रस्ता एकदम सरळ असतो. डेस्टिनेशन म्हणजे तुमचे गोल्स एकदम क्लिअर असतो आणि तुमचा इंजिन सतत बाकीच्या सगळ्यांपेक्षा पुढे निघून जातो. ह्याच इंजिनने तुम्हाला एक हाय परफॉर्मर, एक हाय अचीव्हर बनवलं आहे. तुम्हाला सगळं सक्सेस ह्याच्यामुळे मिळालं आहे. पण ह्यामध्ये एक खूप मोठा डिझाइन प्रॉब्लेम आहे, जो कोणी तुम्हाला कधी सांगितलेलाच नाहीये. ही गाडी जी तुम्हाला डिलिव्हर केली गेली आहे, V12 इंजिन सकट, त्याच्यामध्ये ब्रेक्सच नाहीयेत. मग ज्या वेळेला ही रेस कार रेस ट्रॅक सोडून एका शांत गल्लीमध्ये चालवायचा आपण जेव्हा प्रयत्न करतो किंवा या हाय परफॉर्मन्स इंजिन समोर एखादी अशी सिच्युएशन येते जी क्लिअर नाहीये, तिथे क्लिअर डेटा नाहीये, तिथे लॉजिक नाहीये किंवा एक बरोबर उत्तर पण नाहीये, जसं की तुमची पर्सनल लाईफ आहे. कारण ती एकदम मेसी आहे, खूप अनप्रेडिक्टेबल आहे, खूप अनिश्चित आहे. ते खूप सुंदर जग आहे इमोशन्सचा, रिलेशनशिप्सचा, माणसांचा. तिथे हीच इंजिन रेड लाईन किंवा डेंजर असं दाखवतो. हे अजून आपल्याला छानपणे समजून घेण्यासाठी असं समजा, की ह्याला आपण एक कॅरेक्टरचं नाव देऊया. समजा त्याला आपण एक नाव देतोय अलेक्स. तर दिवसाच्या वेळेला अलेक्स हा एक हिरो आहे, एक सीनियर एक्झिक्युटिव्ह आहे, जो त्याच्या ऑफिसमध्ये करोडोंचे डील्स पार पाडतो. त्याची डिसिजन मेकिंग खूप चांगली आहे, तो कॉन्फिडेंट आहे, तो एकदम क्लिअर आहे आणि सगळे त्याचा खूप जास्त रिस्पेक्ट करतात. त्याची अॅनालिटिकल माइंड खूप स्ट्रॉंग आहे. पण आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि तो घरी आलाय. तो घरी आल्यानंतर तो त्याच्या पार्टनरला एक मेसेज पाठवतो, "कसा गेला तुझा दिवस?" आणि त्याचा पार्टनरचा मेसेज येतो, एकच शब्द, "ओके" आणि एक फुल स्टॉप. आता बऱ्याच लोकांसाठी ही एक खूप सिंपल अशी गोष्ट आहे. पण अलेक्सचा जो हाय परफॉर्मन्स जो इंजिनवाला जो माइंड आहे, तो एक फायर अलार्म सारखा आहे. ह्याला तो एक प्रॉब्लेम म्हणून बघतो आणि त्याला असं वाटतं की ह्याला सॉल्व्ह करायची गरज आहे. त्याचं उत्तर शोधायची गरज आहे. लगेच तो एकदम ओव्हरड्राईव्ह मोडमध्ये जातो. ओके म्हणजे नक्की काय? आणि त्याच्या शेवटी वर फुल स्टॉप का आहे? आणि तो थोडासा अग्रेसिव्ह नाही का वाटत? ती रागावली का माझ्यावरती? मी काही बोललोय का? सकाळी मी जे काही बोललोय त्यामुळे ती रागावली असेल का? मी काही विसरलोय का? ते 3 आठवड्यापूर्वी जे भांडण झालं होतं त्याच्याबद्दल आहे का? पुढच्या एका तासाभरामध्ये अलेक्सचा जो ब्रिलियंट स्ट्रॅटेजिक माइंड आहे ना, तो 100 वेगवेगळे पॉसिबिलिटीज आहेत, जे वेगवेगळे सिनारिओज रन करतो. आणि त्याच्यावरती तो पूर्ण इंटरनल इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करतो. जुने जेवढे पण कॉन्व्हर्सेशन झालेले असतील ना, त्याला सगळ्यांना अॅनलाइज करणार आणि त्याच्यातून क्लूज शोधून काढायचे. हे काम तो करत असतो. आणि 5 वेगवेगळ्या रिलेशनशिप एंडिंगचे टाइमलाईन्स बनवून
तयार केलेले असतात. त्याने स्वतःला अशा गोष्टीसाठी दोषी मानलेलं असतं जे त्याने केलेलंच नाहीये. सगळं काही त्याच्या डोक्यात चालू आहे आणि त्यामुळे तो पूर्णपणे थकून जातो. ह्यालाच आपण म्हणतो एनालिसिस पॅरालिसिस. आणि हा बेसिकली एक हाय अचिव्हर्स कर्स इन ऍक्शन आहे. हा एक प्रकारचा श्राप आहे. तुमचं मन जो बोर्डरूमच्या ज्या गोष्टी आहेत, जे लॉजिकल आहेत, एनालिटिकल आहेत, त्याच्यासाठी बनलेलं आहे. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये जेवढी अनसर्टिनिटी आहे, जेवढं ते मेसी आहे, जितका गोंधळ आहे, त्याच्यासाठी एक डेंजर साइन आहे. आणि तुमची बुद्धी जेवढी जास्त पॉवरफुल, तेवढंच ह्या विचारांचा गोंधळ डेंजरस असतो. आता तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, की तुमचा जो इमोशनल किंवा फीलिंग्सचा जो प्रॉब्लेम आहे, तो तुमचा प्रॅक्टिकल किंवा जो एनालिटिकल माइंड आहे, तो यूज करून तुम्ही सॉल्व्ह नाही करू शकत. जसं की जेवणामध्ये जर एखाद वेळेला मीठ जास्त झालं, तर आपण त्यात अजून मीठ टाकून ते जेवण नीट होईल अशी अपेक्षा नाही करू शकत, बरोबर ना? तसंच तुमचा जो एनालिटिकल माइंड असतो ना, तो अशा सिच्युएशन्समध्ये चुकीचा टूल यूज करतो. बेसिकली ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात खूप जास्त तुम्हाला टेन्शन येतं किंवा तुम्हाला एन्झायटी होते किंवा तुम्ही ओव्हर थिंक करता किंवा तुम्हाला एक रिकामेपण एम्प्टीनेस असं वाटतं, त्यावेळेला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही लॉजिक लावून बाहेर नाही पडू शकत. म्हणजे बेसिकली एखादं तुटलेलं मन दुरुस्त करण्यासाठी तुम्ही त्याला एक्सेल शीट यूज नाही करू शकत, कारण ते काम करणारच नाहीये. उलट ते खूप जास्त डॅमेजिंग होईल. प्रॉब्लेम हा नाहीये की तुमचा इंजिन खूप जास्त पॉवरफुल आहे. प्रॉब्लेम हा आहे की तुम्हाला फक्त ऍक्सेलरेटर यूज करायला येतो. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये प्रमोट होताय, ग्रो होताय, काहीतरी अचीव्ह करताय, त्यावेळेला ऍक्सेलरेटर यूज करताय. पण ज्या वेळेला तुमच्या लाईफमध्ये जे रिलेशनशिप्स आहेत, त्यात ब्रेक्स पण यूज करावे लागतात. इमोशन्स जे आहेत ना, ते सॉल्व्ह करायचे प्रॉब्लेम नाहीयेत. ते फील करायचे प्रॉब्लेम आहेत. ते समजून घेण्याचे सायन्स आहेत. कारण तो एक वेगळ्याच प्रकारचा डेटा आहे. पण अनफॉर्च्युनेटली तुमच्या एनालिटिकल माइंडला तो प्रोसेस करायचा त्याच्याकडे सॉफ्टवेअर नाहीये. आणि म्हणून तो त्याला सिस्टम मधला एक खूप मोठा बग समजतो आणि त्याला काढून टाकणं खूप जास्त गरजेचं असं त्याला वाटतं. पण इमोशन्स ह्युमन ऑपरेटिंग सिस्टमचा एक खूप मोठा इम्पॉर्टंट भाग आहे. जर तुम्हाला ही रेस कार विथ नो ब्रेक्स वाली फिलिंग ओळखीची जर वाटली ना, किंवा जर तुम्ही नक्की कधी असा विचार केलाय, ओके म्हणजे नक्की काय आहे? तर माझ्यासाठी एक काम करा. कमेंट्समध्ये ब्रेक्स असं टाइप करा. कारण हा फक्त एक कमेंट नाहीये. हा स्वतःला सांगण्याचा एक मार्ग आहे, की तुम्ही खऱ्या अर्थाने गाडी चालवायला शिकायला तयार आहात. फक्त ॲक्सेलरेटर्स नाही करायचंय, पण ती ब्रेक सिस्टम पण कशी बनवायची आणि ती कशी यूज करायची हे पण शिकायला तयार आहात. तुमच्या करंट इंजिनला तुम्हाला वीक करायची गरज नाहीये किंवा गाडी बदलायची पण गरज नाहीये. पण फक्त एक नवीन कॅपेबिलिटी इन्स्टॉल करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि ही एक बेसिक सॉफ्टवेअर आहे, जे इन्स्टॉल करावं लागतं आणि ज्याला आपण म्हणतो इमोशनल रेग्युलेशन किंवा भावनिक नियमन. आणि त्या सॉफ्टवेअरमध्ये असे 3 फंडामेंटल स्किल्स आहेत किंवा अशा महत्त्वाच्या स्टेप्स आहेत, जे तुम्ही इझिली अप्लाय करू शकता, स्वतःमध्ये डेव्हलप करू शकता. तर ह्यातली जी पहिली ब्रेक आहे, लेबल इट. जेव्हा तुम्हाला वाटतंय की तुम्ही खूप जास्त ओव्हरथिंक करताय, तुम्ही याला एन्झायटी होते किंवा तुम्ही टेन्शन घेताय, तर ह्यातली जी पहिली स्टेप आहे, तुम्ही जे पण काही एक्सपिरियन्स करताय त्या इमोशन्सला नाव देणं. मी अँक्शियस आहे किंवा मी टेन्शनमध्ये आहे, यापेक्षा असं म्हणा, हे टेन्शन आहे, ही एन्झायटी आहे, ही ओव्हर थिंकिंग आहे. एक सिंपल स्टेप खूप मोठा चेंज आणू शकतो. तुम्हाला ज्या वेळेला ही एन्झायटी आहे किंवा तुम्ही जेव्हा म्हणता ही टेन्शन आहे, त्यावेळेला तुम्ही त्या इमोशन्सची इंटेन्सिटी ॲज अ थर्ड पर्सन म्हणून बघता. ज्या वेळेला तुम्ही एका वादळाच्या भोवरामध्ये अडकलेलात असताना, त्यावेळेला तुमच्या आजूबाजूला खूप गोंधळ सुरू असतो. तुम्हाला काहीच दिसत नसतं. पण ज्या वेळेला त्या वादळामधून तुम्ही जेव्हा बाहेर येता आणि ॲज अ थर्ड पर्सन जेव्हा त्याला बघता ना, त्यावेळेला तुम्हाला एक क्लॅरिटी येते. कारण तुम्ही त्याला ॲज अन ऑडियन्स बघताय आणि त्याची इमोशनल इंटेन्सिटी पण कमी असते. तर ह्यातला दुसरा ब्रेक जो आहे, तो आहे द 90 सेकंड इनसाइट. तर हार्वर्डमधले एक सायंटिस्ट आहेत, डॉक्टर जिल बॉल्टे टेलर. यांनी असं सांगितलेलं आहे, की जेव्हा एखादा इमोशन्स जेव्हा ट्रिगर होतात, त्यावेळेला स्ट्रेस केमिकल्स म्हणजे की ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसॉल तुमच्या बॉडीमध्ये रिलीज होतात.
आणि त्याचा इफेक्ट, त्याचा असर तुमच्या शरीरावरती फक्त 90 सेकंड्स होतात, म्हणजे 1.5 मिनिटं. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग आपण एवढा वेळ, एवढे तासनतास, दिवसभर असा का विचार करतो, राइट? तर त्याचं कारण हे आहे, की ज्यावेळेला आपण त्या विचारांच्या लूपमध्ये अडकतो, त्यावेळेला प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही विचार करता, त्या वेळेला पुन्हा-पुन्हा ते केमिकल्स तुमच्या बॉडीमध्ये रिलीज होतात. आणि म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा पण तुम्हाला एकदम अशी इंटेन्स अशी इमोशन वाटेल, त्यावेळेला मग ती अँक्झायटी असेल, स्ट्रेस असेल, टेन्शन असेल किंवा ओव्हर थिंकिंग असेल, तर त्याच्याशी लढायचा प्रयत्न करू नका. त्याला अॅनलाईज करू नका. तुमचं काम फक्त एवढंच आहे, की ते 1.5 मिनिटं, ती 90 सेकंड फक्त तुमच्या शरीरामध्ये होणारे जे पण काही फिजिकल सेन्सेशन्स आहेत, त्यांना ऑब्झर्व्ह करा. असं समजा, की तुम्ही समुद्राच्या लाटांवरती एक सर्फ बोर्ड घेऊन तुम्ही सर्फ करताय. कदाचित तुमच्या छातीमध्ये टाईटनेस फील होईल, घशामध्ये कोरड पडेल, लोअर बॅकमध्ये टाईटनेस किंवा असं गरम फीलिंग वाटेल. ते काहीही असेल, तुमच्या बॉडीला ऑब्झर्व्ह करा आणि त्यावेळेला फक्त डीप ब्रीथिंग चालू ठेवा. तुम्हाला हे लक्षात येईल, की त्या 90 सेकंदानंतर, त्या 90 सेकंड्स नंतर ती जी फिजिकल सेन्सेशन आहे, त्याची इंटेन्सिटी आपणच कमी होत जाते. आता तिसरा आणि शेवटचा ब्रेक, ब्रेन डंप. तर तुमचं जे मन आहे ना, ते त्या विचारांच्या लूपमध्ये ना, चक्रामध्ये सारखं फिरत असतं. कारण त्याला भीती वाटते, की अरे बाबा, मी एखादी इम्पोर्टंट इन्फॉर्मेशन मी विसरून गेलो तर? आणि जर हा लूप थांबवायचा असेल ना, तर तुमच्या मनातले जे पण विचार आहेत ना, ते एकदा तुमच्या डोक्यातून बाहेर काढा आणि एका पेपरवरती किंवा तुमच्या मोबाईलमध्ये नोट्स ॲपमध्ये लिहून काढा. तुमचे जेवढे पण क्वेश्चन्स असतील, तुमचे जे पण टेन्शन असेल, ते सगळं लिहून काढा. त्याला अॅनलाईज करू नका, त्याला जज करू नका. जे पण वर्स्ट केस सिनारिओ तुम्हाला जे वाटत असतील, ते सगळेच्या सगळे लिहून काढा. ह्यामुळे ना 2 गोष्टी होतात. पहिली, तुमच्या डोक्यामध्ये ना जो गोंधळ चाललेला असतो ना, एक डेंजरस पिक्चर जे डोक्याने तयार केलेलं असतं ना, तो पेपरवरती एक सिंपल मॅनेजेबल लिस्ट तयार होतं. आणि ते लिहिल्यावरती तुमच्या लक्षात येतं, अरे हे खूप सिंपल आहे आणि हे आपण सॉल्व्ह करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या ब्रेनला हे सिग्नल मिळतं, की अरे आता मला सगळं आठवण ठेवायची गरज नाहीये, कारण ते आपण लिहिलेलं आहे आणि ते सेव्ह झालेलं आहे. म्हणून मी आता रिलॅक्स होऊ शकतो. मी तुम्हाला हे नाही सांगत आहे, की तुम्ही हाय अचीव्हर बनू नका किंवा तुमची रेस कार तुम्ही सोडून द्या आणि फॅमिली कार घ्या. नाही. पण तुमचा गोल हा असला पाहिजे, की तुम्ही मास्टर ड्रायव्हर कसे बनताय. खरं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या लाईफमध्ये कमी विचार केल्यामुळे येणार नाहीये, पण ते तुमच्या फीलिंग्स बद्दल स्मार्ट विचार केल्यामुळे येणार आहे. जेव्हा तुम्ही ही ब्रेकिंग सिस्टम बनवायला शिकताय, त्याला तुम्ही अप्लाय करताय, त्यावेळी तुम्ही तुमचा ऍडव्हान्टेज घालवत नाहीये. उलट तुम्हाला एक नवीन कंट्रोल मिळतोय. तुमच्याकडे तेच हाय परफॉर्मन्स इंजिन आहे, पण आता तुम्ही ठरवू शकता, की त्याची पॉवर करिअरच्या रेस ट्रॅक वरती तुम्ही कशी वापरली पाहिजे आणि तुमच्या पर्सनल लाईफमध्ये त्या सुंदर रस्त्यावरती जिथे इमोशन्स आहेत, जिथे कनेक्शन्स आहे, तिथे चालवताना आरामात ब्रेक्स कधी वापरायचे. तुम्ही तुमच्या मनाचे गुलाम नाही बनत ह्याने, तुम्ही त्याचे मास्टर बनता. तुमच्या लाईफमध्ये जो एम्प्टीनेस आहे, जो रिकामेपणा आहे, तो सक्सेसच्या कमतरतेमुळे नाहीये, तर तो कंट्रोलच्या कमतरतेमुळे आहे. आणि ही सिस्टम तुम्हाला तोच कंट्रोल मिळवायला मदत करते. कारण तुमचा गोल हा असला पाहिजे, की तुम्ही मास्टर ड्रायव्हर कसे बनताय. ह्यालाच मी हाय अचीव्हर्स कर्स असं म्हणते. पण हा एक पॅराडॉक्स आहे, हा एक विरोधाभास आहे. जिथे तुमची सगळ्यात मोठी जी ताकद आहे, तीच तुमची सगळ्यात मोठी वीकनेस पण असू शकते. पण ही काही जन्मठेपेची शिक्षा नाहीये. कारण तुमचं मन तुटलेलं नाहीये. ते फक्त आजपर्यंत ब्रेक्स शिवाय चालत होतं. आणि हे जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, की तुम्ही तुमच्या आयुष्याचं इंजिन अपग्रेड करण्यामध्ये इतका वेळ घालवला, पण तुम्ही कधी ब्रेक्सच इन्स्टॉल केले नव्हते. ते कधी वापरायला शिकलात नाही. ते टेन्शन, ती अँक्झायटी, ते इमोशन्स, त्या फीलिंग्स ह्या सॉल्व्ह करायचे प्रॉब्लेम्स नाहीयेत. ते ऐकायचे सिग्नल्स आहेत, ते फील करायचेत. रस्त्यावरती जसे स्पीड ब्रेकर असतात ना, तसेच ते तुम्हाला सांगत असतात, की आता ॲक्सेलरेटरवरून पाय काढ आणि ब्रेक वापरण्याचा टाइम आलेला आहे. तुम्हाला स्लो गाडी नकोय. तुम्हाला असं ड्रायव्हर बनायचंय, जो त्याला मिळालेली जी पॉवर आहे, त्याला हँडल करू शकेल. एक असा ड्रायव्हर जो शांत आहे, कंट्रोलमध्ये आहे आणि तो कोणत्याही रस्त्यावरती एकदम शांतपणे, पीसफुली, पॉवरफुली गाडी चालवू शकतो.
तर हे ब्रेक्स बनवणं आज आपण पाहिलं, बरोबर? पण ह्याला तुमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये आणण्यासाठी तुम्हाला कॉन्शियस एफर्ट्स हे घ्यावेच लागणार आहेत. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत की तुमचे इमोशन्स हे टाइम बॉम्ब सारखे कसे आहेत आणि त्याला जर तुम्हाला डिफ्यूज करायचं असेल, निकामी करायचं असेल, तर तो माझा ऍक्ट मेथड यूज करून त्याला आपण कसं करू शकतो हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचा एपिसोड तुम्हाला नक्कीच मिस करावासा नाही वाटणार. आणि जर तुम्हाला माझ्याबरोबर वन ऑन वन डिरेक्टली जर काम करायचं असलं तर त्याची बुकिंग लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आपले सेशन्स हे ऑनलाईन घेतले जातात आणि ते 3 भाषांमध्ये अवेलेबल आहेत, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. आणि आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.